स्वतःलाच माहिती नव्हतं. सरकार उघडं पडलं की हेतूचा वेळ काढण्यासाठी सरकारचा प्रयत्न होता. त्यावर आम्ही सांगितलं, रिपोर्ट टेबल केलेला आहे. सरकारनं जे आहे माननीय सभापती निंबाळकरांच्या कमिटीचं नाव सुद्धा सांगण्याचं धारिष्ट्य सरकारमध्ये नव्हतं. आम्ही सांगितलं की माननीय सभापती निंबाळकरांनी नीलम गोरेताई आणि इतर जे लेजिस्लेचर आहेत म्हणजे आमदारांची समिती नेमली आणि त्यानंतर त्या समितीनं 4 दिवसाचा वेळ उपसभापतींकडे मागितला. हे सुद्धा सरकारला सांगावं वाटत नव्हतं. यावरून समजतं की सरकार कष्टकऱ्यांच्या 107 मृत्यूवर किती सिरियस होतं. त्यावर माननीय न्यायालयाला मी सांगितलं की सरकार मागत होतं 3 ते 4 आठवड्याचा वेळ. आम्ही माननीय न्यायालयाला सांगितलं की अधिकचा वेळ देणं म्हणजे अत्यंत वेदनादायक. न्यायालयाने विचारलं का देत नाही. आम्ही सांगितलं माननीय न्यायालय मागच्या तारखेला जेव्हा ही केस ऐकली जात होती त्या दिवशी एका भावाने रिपोर्टला वेळ केला म्हणून फाशी घेऊन आत्महत्या केली, तर दुसऱ्याने विषप्राशन करून घेऊन आत्महत्या केली. आम्ही सांगितलं मागच्या तारखेला जेव्हा कोर्ट ऐकत होतं त्यावेळेस 97 आत्महत्या होत्या किंवा जीव गेलेले होते, आज 104 गेलेले. त्यामुळं न्यायालयानं सिरियसली ऐकत सरकारला धारेवर धरत एक बाब स्पष्ट केलेली आहे की कोणत्याही परिस्थितीत या कष्टकऱ्यांवर कारवाई केली जाणार नाही. मी असं म्हणेल 22 तारखेला न्यायालयाने सुनावणी ठेवली, परंतु कष्टकऱ्यावर जो फडगा तो इंग्रजी पद्धतीचे कोडे ओढले जात होते, मुघली पद्धतीचं कष्टकऱ्यांना त्रास दिला जात होता कारवाईच्या नावाखाली, ती कारवाई न्यायालयाने आज तारखेला स्टेटस को म्हणजे यापुढे काही केलं जाऊ नये आणि कारवाई झालेल्यांना मध्ये घ्यावं हे सांगितलं. आम्ही आज न्यायालयाला पुढे असंही सांगितलं की बघा हे सरकार एकीकडे या कष्टकऱ्यांना ज्यांची मनस्थिती चांगली नाही त्यांना नोकरीहून काढत आहे, तर दाऊद इब्राहिम या जागतिक अतिरेक्याच्या संबंधानं अटक झालेल्या मंत्र्यांनी राजीनामा नाही, निलंबन नाही आणि त्या मंत्र्यावर कारवाई नाही. अशा प्रकारचं संविधानिक वर्तन सुद्धा आज आम्ही न्यायालयाला दाखवलं. सांगायचं तात्पर्य की आज संविधान श्रेष्ठ ठरलं आणि संविधानानं आज सगळ्या कारवाया मागे घेतल्या. ही कष्टकऱ्यांना नुसतं जीव देणारी नाही तर कष्टकऱ्यांमध्ये पावर निर्माण करणारी बाब आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे महामंत्र पुढारी शरद पवार यांनी याच्यामधून आज धडा शिकला पाहिजे आणि ज्या कोणी कष्टकऱ्यांची टीका